मित्रांनो, क्राफ्ट अँड किचनमध्ये तुमचं खूप स्वागत आहे। आज बाजरीची एक रेसिपी आपण बघणार आहोत। बाजरीच्या खारोड्या किंवा बाजरीची सांडगे ज्याला म्हणतात। महाराष्ट्रभर बहुतेक ठिकाणी हे सांडगे केले जातात आणि खूप सोपी पद्धत आहे। त्यासाठी मी इथे अर्धा किलो जवळपास बाजरी घेतलेली आहे आणि त्याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे। फक्त आपल्याला हे धुवून घ्यायचे आणि नंतर ओलवण्याची प्रक्रिया करायची। ओलवण्याची प्रक्रिया या रेसिपीमध्ये फार महत्त्वाची आहे। ऑलरेडी माझं बाजरी स्वच्छ धुतलेली आहे। फक्त आपल्याला आता 1-2 मिनिट आपण पाण्यात ठेवली की लगेचच आपल्याला वरची जी बाजरी किंवा काय त्याच्यामध्ये हलका कोंडा वगैरे असेल तो वरती निघून येतो। असे हाताने थोडंफार चोळून घ्यायचे, तो कोंडा वरचा काढून घ्यायचा आणि एका चाळणीवर मी सुती कपडा घेतलेला आहे। आता त्या सुती कपड्यावर रुमालावर आपल्याला ती बाजरी टाकून घ्यायची। आता ही याची पुरचुंडी बांधून आपल्याला रात्रभर ठेवायचं। 5-6 तास ठेवलं तरीही चालतं, पण मी रात्रभर ठेवते। याच्यामध्ये जो बाजरीचा ओलसरपणा आहे त्याच्यामुळे बाजरी थोडी मऊसर होते आणि आपला त्याच्यावरचा जो कोंडा आहे तो निघण्याचं काम याच्यामध्ये होतं। म्हणून ही ओलवण्याची प्रक्रिया फार महत्त्वाची आहे। आता आपल्याला हे दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता तुम्ही की बाजरी थोडीशी ओलसर आणि थोडी सॉफ्ट झालेली आहे। बाजरीच्या वरचं जे कवर असतं ते फार कडक असतं आणि हे ओलवण्याच्या प्रक्रियेमुळे ते थोडंसं मऊसर होते आणि आपला पदार्थही चांगला होतो। त्याच्यामुळे ही प्रक्रिया करून घ्यायची। आता आपल्याला हे मिक्सरमध्ये भरड करून घ्यायची। याची फार बारीक पीठ न करता आपल्याला हे थोडंसं रवाळ दळून घ्यायचं आहे। फारच जाड येत असेल तर आपल्याला चाळणीने चाळून घेऊन नंतर पुन्हा जो कोंडा उरतो तो आपण याच्यामधला काढून घेऊ शकतो। तर इथे मी पुरण दळण्याची चाळणी जी असते ती घेतलेली आहे। ती फार बारीकही नाही आणि फार जाडही नाही, एक मीडियम साईजची ती चाळणी आहे। त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये चाळून घेते आणि वरचा जो आता हा रवा जो आपल्याला मिळालेला आहे, आता वरचा जो फार कोंडा किंवा जाडसर दाणे होते ते मी काढून घेतले आणि आता हे सगळं आपलं पीठ दळून झालेलं आहे। आता एकदा हे मोजून घेणार आहोत आपण। 1.5 वाटी जवळपास या वाटीने, मोठ्या वाटीने हे पीठ भरलेलं आहे। आता एक लहान वाटी पाणी घेऊन आपल्याला हे पीठ जे आहे ते भिजवून घ्यायचं आहे। त्यामुळे आपले बाजरीचा जो रवा आहे किंवा पीठ आहे ते सॉफ्ट होतं। तर साधारण 1 ते 1.5 वाटी पाणी घेऊन आपल्याला हे भिजवून ठेवायचं आहे। आता 15-20 मिनिटासाठी आपण हा रवा असाच भिजून बाजूला ठेवणार आहोत। तोवर आपण पाणी मोजून घेऊया। 1.5 पट पाणी आपल्याला लागत असतं, तर आपलं 1.5 वाटी पाणी होतं तर मी 3 वाट्या इथे पाणी घेतलेले। थोडंसं मोठ्या कढईमध्ये मी हे शिफ्ट करून घेते, कारण रवा फुलल्यानंतर तो खूप जास्त होतो। त्याच्यामुळे आपण मोठ्या याच्यात एक पाणी उकळू देऊया। तोवर आपण दुसरी मसाल्याची तयारी करून घेऊ। त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची जी थोडीशी लाल झालेल्या असतील त्याही चालतील, लसूण घ्यायचा आहे भरपूर आणि कोथिंबीर मी त्याच्यामध्ये टाकलेली आहे। आता जिरे आणि मीठ आपल्याला टाकून घ्यायचे। मीठ इथे घालतोय त्यामुळे पाण्यात मीठ घालताना आपल्याला बेताने घालायचं आहे। जिरे मी 2-3 चमचे टाकलेले आहेत मोठे। तुम्हाला आवडेल त्या प्रमाणात तुम्ही याच्यामध्ये कमी जास्त करू शकता। हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता किंवा काश्मीरी वापरली तर त्याला लालसरपणासुद्धा येतो। आता हे पाणी गरम झालेलं आहे। जवळपास 1 ते 1.5 वाटी लहान वाटी मी तीळ घातलेले आहेत। जेवढे तीळ जास्त असतील तेवढे तो पदार्थ चांगला कुरकुरीत होतो आणि खायलाही चांगला लागतो। आता याच्यामध्ये आपल्याला मिरचीचं जे वाटण आहे ते घालायचं आहे। मिरची आणि लसूण जास्त प्रमाणात पाणी उकळल्यानंतरच घालायचं आहे आणि लसणाचं प्रमाण जास्त टाकलं तर छान चव येते त्याला। आणि कोथिंबीर जी आपण बारीक कापून ठेवली होती वेगळी, तीसुद्धा मी त्याच्यामध्ये घालून घेतली। चांगलं ढवळून घ्यायचं आहे। आता मीठ घालतोय, तर मीठ ऑलरेडी आपण त्या वाटणामध्ये टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आपण इथे बेतानेच मीठ घालायचं आहे। पाणी थोडंसं आपल्याला उकळी अजून येऊ द्यायची आणि आता त्यामध्ये हा जवळपास 15 ते 20 मिनिट रवा आपण भिजत ठेवला होता तो आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत। गॅस स्लो किंवा मीडियम करून घ्यायचा आणि चमच्याने रवा टाकत एका हाताने आपल्याला हे ढवळत घेत राहायचं आहे। हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात भाजून खायला कच्चा कांदा जो असतो तो फोडून घ्यायचा आणि त्याच्याबरोबर खायचं किंवा शेंगदाणे त्याच्यासोबतसुद्धा हे सांडगे खाल्ले जातात, खूप छान लागतात। तळून न खाता भाजून जर तुम्ही हे खाल्ले किंवा तसे नुसते जरी खाल्ले तरी याची चव अप्रतिम लागते। तर हे आता आपल्याला पूर्ण रवा त्याच्यामध्ये टाकून झालेला आहे।
थोडंसं आपण परतून मीडियम हीटवर किंवा हाय हीटवर जरी तुम्ही शिजवलं तरी त्याला ढवळत राहायचे आणि 5-1 मिनिट झाल्याच्यानंतर आपण याला वाफ आणणार आहोत. तर मीडियम हीट किंवा स्लो हीटवर आपल्याला गॅस ठेवायचा आणि एक दणदणीत वाफ आणायची. नंतर बघायचं जर सॉफ्ट झाला असेल तर आपल्याला ते मिश्रण गॅस बंद करायचा आणि नसेल सॉफ्ट झालं तर अजून एकदा आपण शिजू देऊ. तर इथे सॉफ्ट झालेलं आहे. आता मी इथे गॅस बंद करते आणि पूर्णपणे याला थंड होऊ देते. थंड झाल्यावर ते घट्ट होत जातं मिश्रण. अजून आपण थोडंसं थंड होऊ देऊया. हाताला चटके बसणार नाहीत कारण आपल्याला हाताने हे सांडगे घालून घ्यायचे. तर थोड्या वेळाने बघा अगदी छान घट्ट झालेलं आहे. त्यातला रवा जो आहे तो चांगला फुललेला आहे. आता एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं. हाताला पाणी लावत एक छोटे गोळे करून आपल्याला सांडगे घालून घ्यायचे. ताटामध्ये घाला, प्लास्टिकवर घाला किंवा कपड्यावर घातले तरीही चालतात. आता याला कडकडीत उन्हाची आवश्यकता असते या सांडग्यासाठी. त्याच्यामुळे घातले की आपल्याला लगेच हे ताट उन्हात नेऊन ठेवायचं आणि छान. आता हे मिश्रण इतका छान सुगंध येतो की तुम्ही असंही ते खाऊ शकता आणि सांडगे बनवल्यावर ते छान लागतातच. तुम्ही कधी केले नसाल तर नक्की ट्राय करा. इथे सगळे सांडगे घालून झालेले आहेत. ऊन दिलं होतं मी, 1 दिवसाचं ऊन दिलं. तर अजून मला याला अजून 1 दिवस ऊन द्यावं लागेल कारण आतमध्ये ओलसर आहेत. वरतून जरी ते कडक वाटत असले तरी आतमध्ये ओलसर आहे. चांगले कणकणीत वाळून घ्यायचे आणि वर्षभरासाठी तुम्ही याला स्टोअर करून ठेवू शकता. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कांद्याबरोबर किंवा शेंगदाण्याबरोबर हे खूप छान लागतात. तुम्ही नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा. तिच्यामुळे माझ्या चॅनलचे सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी येतील आणि तुम्हाला माझ्या चॅनलवरचे सर्व अपडेट्स लवकर कळतील. याशिवाय सगळे व्हिडिओसुद्धा बघता येतील. तर हे सांडगे तयार झालेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. धन्यवाद.